कोणतंही काम असो ते होण्याची 100% खात्री म्हणजेच निलेशजी राणे। एरवी नेते किंवा पुढाऱ्यांकडून आश्वासन मिळत असताना बघतो, करतो, पाहतो हे शब्द निलेश राणे यांच्या शब्दकोशातच नाहीत। सर्वसामान्य जनतेचा राजा अर्थात सर्वसामान्यांचा असामान्य लोकराजा म्हणून ओळख निर्माण केलेल्या निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वाची ओळख करून देणारी कोकणशाहीची ही विशेष डॉक्युमेंटरी। आपल्याकडे कोणतंही काम घेऊन आलेल्या सर्वसामान्य जनतेसाठी, कार्यकर्त्यांसाठी कायमच तत्पर असणारं प्रत्येकाचं हक्काचं नेतृत्व म्हणजेच निलेश राणे। सर्वसामान्य जनतेच्या कामाचा झटपट निपटारा करून त्यांना न्याय देणारा सर्वसामान्यांचा बुलंद आवाज म्हणजेच निलेश राणे। पूर्ण एकतप आपल्या भागातील जनतेच्या संपर्कात राहून त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी धडपड करणारा एक हक्काचा माणूस म्हणजेच निलेश राणे। त्यामुळे आज प्रत्येकजण साहेबांकडे गेलं की आपलं काम होणारच असं हक्काने बोलतो। त्याचं एकमेव कारण म्हणजेच सर्वसामान्य जनतेसाठी कायम झटणारं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या भाजपचे प्रदेश सचिव व माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं सर्वसामान्य जनतेच्या आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात हक्काचा माणूस म्हणून निर्माण केलेली प्रतिमाच होय। मागील एक तप आपल्या मतदारसंघात कायमच संपर्कात राहून तिकडच्या जनतेची सुखदुःख जाणून घेत ती आपल्या परीनं सोडवण्याचं काम करणारं नेतृत्व अशी निलेश राणे यांची ओळख आहे। दिलेला शब्द पाळणारा व राजकारण आणि समाजकारणातील एक हक्काचा माणूस अशी त्यांची जनसामान्यात ओळख आहे। कायमच जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन काम करत असताना निलेश राणे यांनी जनतेच्या मनात अंगार पेटवण्याचं काम केलंय। कोणतीही निवडणूक असो गावागावात जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना भक्कम पाठबळ देण्याचं काम निलेश राणे यांनी केलंय। विकास कोण करू शकतो हे पटवून दिलंय। निलेश राणे यांचा आक्रमकपणा अनेकांना भावतो। भाजपचे पदाधिकारी व तळागाळातील कार्यकर्ते यांनी निलेश राणे यांना भक्कम साथ देत खांद्याला खांदा लावून काम केलंय। निलेश राणेंच्या झंझावातापुढे कोणीही टिकू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय। सर्वसामान्यांसाठी काम करण्याची धडाडी, जनतेच्या कोणत्याही प्रश्नावर बेधडकपणे आवाज उठवून जागेवरच न्याय मिळवून देण्याची त्यांची पद्धत, कामाचा पाठपुरावा करून ते काम मार्गी लावण्याचं त्यांचं कसब आणि आक्रमकता, त्यामुळे निलेश राणे यांनी सांगितलेलं कोणतंही काम असो ते हमखास होतं। अनेकांना निलेश राणे हे एक आक्रमक आणि करड्या शिस्तीचे वाटतात। हो, ते तसे आहेतही, पण त्यांच्यातही एक दिलदार मित्र आणि एक संवेदनशील माणूस लपलाय। दौऱ्यात अनेक वेळा आपल्या सहकाऱ्यांची आपुलकीनं चौकशी करणारे निलेश राणे कधी कधी गप्पांच्या मैफिलीतही रंगून जातात, अगदी दिलखुलासपणे। प्रत्येकाची आवर्जून चौकशी करतात। भेटीसाठी आलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीवर ताप मारून आपुलकीनं चौकशी करतात। अनेक वेळा दौऱ्यात त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाची चढाओढ लागलेली असते। मात्र ते कोणालाही नाराज न करता प्रत्येकासोबत सेल्फी काढतात, त्यामुळे ते प्रत्येकाला आपलेसे वाटतात। छोट्या मोठ्या क्रिकेट, कबड्डी व अन्य कोणत्याही स्पर्धा असोत, निमंत्रण दिल्यानंतर ते आवर्जून भेट देतात
आयोजकांचं कौतुक करून स्पर्धकांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून त्यांना प्रोत्साहन देतात. त्यामुळे युवकांमध्ये त्यांची विशेष क्रेज आहे. महामार्गाचे रखडलेले चौपदरी करण्याचे काम असो, रेल्वेचा प्रश्न असो, मच्छीमारांचा प्रश्न असो, बेरोजगार तरुणांचा प्रश्न असो, टोलचा प्रश्न असो, गैरकारभाराचा आणि भ्रष्टाचाराचा प्रश्न असो, निलेश राणे यांनी त्या विरोधात बिनधास्तपणे आवाज उठवून त्या प्रश्नांची तड लावली आहे. खासदार म्हणून काम करताना मतदारसंघातील विकास कामांना त्यांनी न्याय दिलाच, पण त्यानंतरही जे जे काम घेऊन येतील ते काम करत त्यांनी कायमच साथ दिली आहे. सातत्यानं काम करत राहणं हा निलेश राणेंचा पिंड आहे. पायाला भिंगरी लावल्यासारखे दौरे करत त्यांनी गावागावात भाजपचं काम आणि भाजप पक्ष पोचवण्याचा प्रयत्न केलाय. सत्ता कोणाचीही असो, रुबाब आमचाच राहणार हे राणे यांनी वारंवार सिद्ध करून दाखवलंय. भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण करताना त्यांनी शिवसेनेसमोर एक आव्हान निर्माण केलंय. त्यामुळे आज भाजपचा एक दबदबा निर्माण झालाय. अन्यायाविरोधात पेटून उठा असं सांगत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये कायमच चैतन्य निर्माण केलंय आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं त्यांनी काम केलंय. वयाच्या 27व्या वर्षी खासदार म्हणून संसदेत प्रवेश करताना त्या 5 वर्षात त्यांनी देशाच्या संसदेत आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांनी पाडलेली छाप आणि विस्तीर्ण अशा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील प्रत्येक गाव आणि वाडीच्या कानाकोपऱ्यातील विकास कामांना दिलेला न्याय जनतेच्या मनावर आजही कोरला गेलाय, एवढं मात्र निश्चित. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.